सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सावंतवाडी मच्छी मार्केटची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे। अस्वच्छता आणि पाणी टंचाईमुळे विक्रेत्यांसह नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय। याबाबत लक्ष वेधून 2 आठवडे होऊन देखील कार्यवाही न झाल्यानं नगरसेवक देवया सूर्याजी यांनी मुख्याधिकारी विनायक औंधकर यांना धारेवर धरलाय। सर्वसामान्यांच्या समस्या सोडवणार कधी असा सवाल त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना केलाय। येत्या मंगळवारी बांधकाम आणि आरोग्य विभाग अधिकारी यांच्यासोबत तातडीची बैठक घेऊन यावर उपाययोजना करण्यात येईल असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलंय। यावेळी गटनेते खेमराज उर्फ बाबू कुडतरकर उपस्थित होते। आणि ह्या गोष्टी तुम्हाला मी इथे सांगून त्या होणार नाही। त्या ठिकाणी जर माझ्यावर आला तुम्ही अधिकारी आला तर मी दाखवतो। दुपारी 1 वाजता आपण बुधवारी दुपारी 1 वाजता याच्या अनुषंगाने मी पहिल्या उद्या मीटिंग घेतो आणि बुधवारी 1 वाजता मग या विषयावर आपण डायरेक्ट साईड पाहिजे तर मी त्यांना प्रत्यक्ष दाखवतो। आता पाहिजे तर आता जरी माझ्यासोबत झाले तर 15 दिवस आहे। आता ते ह्या सर्वसामान्य नागरिकांची समस्या त्या सोडवणार कधी तुम्ही माझ्यासमोर त्यांना आमदारांना सांगितलं त्यानंतर त्या ठिकाणी ते आले सुद्धा नाहीत, भेटले सुद्धा नाहीत। कोणाला तिकडे मच्छी मार्केट खाली बसतात वर ओट्यावरती त्यांना जागा दिलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना बेसिस दिलेले आहेत। तर ते चेंबर मध्ये पाणी न होता खाली वर्षभर पाणी होतं, त्यामध्ये नागरिक घसरून पडतात, दुखापती होत आहेत, कर्मचाऱ्यांना दुखापत होत आहे। तरी पण अजूनपर्यंत त्याच्यावर काहीच म्हणजे थोडीफार तरी काहीतरी कार्यवाही निदान ज्याच्या नावाने तक्रार आली त्याला तरी निदान त्या ठिकाणी बोलवून काहीतरी केलं पाहिजे। तुम्ही स्थानिक नगरसेवक आहे तिकडचा, तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे। 24 तारीखला मी तुम्हाला लेखी तक्रार दिली, आज 13-14 दिवस होत आहे। साहेब काय माहिती का प्रोसेस आहे आणि पहिले जीबी मध्ये हा विषय केला पाहिजे। पण त्या ठिकाणी बांधकामचा वगैरे काहीच विषय नाही, तिथे शिस्तीचा विषय आहे फक्त। वरून खाली बसवलं सांगतो मला बांधकाम का बांधणार मी बघितलं मोठा जो आहे मोठा मी माणसाला कटिंग करताना या हाईटला येते त्याला एक खाली काहीतरी स्टेज द्यावी लागणार। मी काय म्हणतो साहेब त्या ठिकाणी आता तुम्ही म्हणजे जर स्वतःचा प्रत्यक्ष पाहणी केली तर समजणार। त्या ठिकाणी कोण अधिकारी पण आला नाही त्या ठिकाणी। त्या ठिकाणी बंद करून त्यांनी ठेवले ते काय करतायत त्यामध्ये स्टोरेज करतायत मच्छी।